आपलं इलो मध्ये भात सिम सिम तर भाताबरोबर वरणाची जोडी असतात. तर जाऊ दे डाळ पण. तर पुऱ्यांबरोबर रसरशीत काय घातलं आपण? भाजी. हो घेवा पापड. आता भात आपलं झालं वाढून असंच कोरो ठेवता नाही. जशी हळदी कुंकूची जोडी तशी वरण भाताची एका तासात सगळी झाली. किती पकवान? 10. आज मस्त मॅचिंग करून उभे. तुमचा पिंक ब्लाऊज, माझी पिंक साडी, तुमची ब्लू माझा ब्लू साडी. आत्ताच माझा नवरा बोलला की तुम्ही दोघं आज मॅचिंग कोइन्सिडन्स होता. पण स्नेहा सरोजच्या जोडीला प्रसिद्धात द्यावा म्हणजे अशी मॅचिंग होऊन जात. हा पण तिकडे कोण जात नाही ना त्या चॅनलवर, म्हणून म्हटलं प्रमोशन साठी जरा मॅचिंग करूया. आणि ऍज युजल आम्ही चांगले दिसतोय. आणि अक्षय तृतीया असा त्याच्यामुळे 3:30 मुहूर्तापैकी एक चांगलं मुहूर्त. त्या दिवशी म्हटलं त्या दिवशी आपण थाळी बनवूया. पण वहिनी म्हणतात थाळी बनवूया पण सुरुवात गोड पासून करूया. हा गोडाची, कारण आपण नैवेद्य करू काही करू आणि 3:30 मुहूर्तापैकी चांगलं मुहूर्त म्हटल्यावर गोड काहीतरी व्हायच ना. त्याशिवाय थाळी अपूर्ण. त्याच्यामुळे ठेवलेली कढई, इथे ठेवलाय तवा. आणि सकाळी छोटून आम्ही आधी पूजा केलं. तो व्हिडिओ येतो नाही इलो असलं पहिलं तो व्हिडिओ बघा, नंतर ह्यो व्हिडिओ थाळी बघा. वय पावलावर वय स्वस्तिक काढलेला केली. साधी सुधी पूजा म्हणजे जसा जेवण करूच्या गेलो पेटा होया ना. हा लाईटर करूया रेसिपी. चला चारी उखाणो. हा घ्या आज बरेच दिवसानंतर स्वतःहून म्हटलं तर म्हणा. आता दररोज मी सांगते हो उखाणा घ्या. चला तसा काय येते लयच पाठवत. उखाणा घेते आशीर्वाद द्यावा. उखाणा घेते आशीर्वाद द्यावा. शांताराम रावांचा सहवास मला आयुष्यभर लाभावा. आशीर्वाद. तुम्ही पण बोला कमेंट मध्ये आशीर्वाद. चला आता लायटर पासून आणि आपल्या या फेवरेट कढई पासून करूया सुरुवात. कशी तयारी थंय केलेली हा. आता झटपट करतो नैवेद्याक सुरुवात. चला आज गोडाचं मन शेवयांका. इथे शेवये हे त्याका लागणारे ड्रायफ्रुट्स. आता इथे वहिनी काय ठेवलं तर सांगते मी. या 1-2 ग्लास पाणी आणि त्याच्यावर आपलं झाकण म्हणजे पाणी इथे तापात. इथे आपल्या शेवयासाठी कढई. कारण आज झटपट रेसिपी करतो तशी दुधातल्या शेवयाची रेसिपी आहे ती तुम्ही बघा. कारण जसं आज आम्ही मॅचिंग केला तसं आज अक्षय तृतीया बरोबर अजून एक सण इलेला असा. कोणतो? रमजान ईद. हा मग ईद मध्ये शेवया तर होय. म्हणजे आमच्या त्या बांधवांका पण म्हणजे कसं आमच्याकडनं अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा आणि रमजान ईदच्या पण शुभेच्छा. मुबारक हो तुमको. ईद मुबारक हो. कढई चांगली तापली आहे बघा. तूप लगेच कळला. आता उन्हाळा पण आहे ना. आणि 1 वाटीभर शेवया. हे आपले भाजलेले शेवया लावतात हा ते घ्या. म्हणजे जास्त भाजूची गरज नाही. हा 2 मिनिटं परतवलास तरी बस तुपामध्ये. तसं माका वाटतं वहिनी तुम्ही तुपात पहिले ड्रायफ्रूट भाजू होते. हा पण चालत, कारण का आपण बाय करतो ना. आता ह्याच्यात टाकले ना असं आहे बघा. खोलगो करायचो. हो बघा हे खोलगो केलो. हे टाकला तूप. आता 1 चमचो. आता जाते ड्रायफ्रूट. ही शॉर्टकट आयडिया. हा जसं आम्ही सांगलं ना आमची विसरलास तर खय बाहेर परत काढा या करा. भांडी भरायची नाही. हे बघा हे ड्रायफ्रूट असे परतून घ्यायचे. बारीक गॅसा. फक्त काय हे आता पाणी आपण गरम वाटला की ते उकडून येतले. फक्त जर असे झालं. आता हे याच्याबरोबर परतायचे. किती सो वेळ बघा मी आठवण करून दिलंय तुमका. ड्रायफ्रूट आणि आपली शेवया मस्त. ड्रायफ्रूट आणि शेवया आपले झाले मस्त परतून झाले. 2 मिनिटभर मी परतून घेतलंय. पूर्ण 2 मिनिटभर. मॅगी बनवतात काय? नाही मॅगी. होय गोड मॅगी. हा चला. आणि तिकडे पाणी तापला दाखव. पाणी तापला. मी गॅस घालवलंय. आता चांगला उकळला. हळू ही पकड ना अशी तोंडार मारणारी. बघा वाटीभर असतात ना त्याला का 1.5 ग्लास पाणी व्हायाच. आता घ्या चमचो. आता साखर घालूची. गॅस थोडीशी मोठी करते. थोडीशी मोठी म्हणजे मीडियम. आता आपण 1 वाटी शेवया घेतली ना तर त्याका अर्धी वाटी साखर. काय मस्त कलर येतो. ह्याच्यावर आता वेलची पूड टाकायची आणि झाकण मारायचं आणि थंड ठेवायचं. हा ना नैवेद्यासाठी. आता नैवेद्याचं जेवण कांदा लसूण विराई
दररोज आपला आपुलकीचा प्रश्न. हो, कांदा लसूण विरहित नाही. आता गोडच आम्ही नैवेद्यात दाखवतो. आमच्या प्रथेनुसार आम्ही आमची देवाक फक्त गोड पदार्थ. आम्ही पूर्ण जेवण दाखवत नाही. आणि दाखवूचं असं तर आम्ही कांदा लसूण वापरत नाही. आता ही सुगंधबाई वेलची मस्त वाटते हो. आता ह्याच्यावर मारूया झाकण आणि गॅस करूया बंद. करूया डाळ फोडणी. आता ही सुगंधबाई वेलची मस्त वाटते हो. हे बघा शेवयावर झाकण ठेवलं. आता तिथे ठेवूया डाळीचं कुकर. आता घालूया डाळ डायरेक्ट फोडणी. घाईच्या वेळेत अशी डायरेक्ट फोडणी घातलेली बरी पडतं. हो. आता सुट्टीचा दिवस नाही ना, आरामात जेवण करू आणि कामावर जायचं. डब्याची तयारी नाही हो. अक्षय तृतीया सुट्टी आहे. गव्हर्नमेंट वाले असतील त्यांना असतात ना. आमचे बाय गव्हर्नमेंट नाही. आणि अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरा आणि 2 चिमूट हिंग. आता हिरवी मिरची 2 मधून चिरले आणि टॅमॅटो 1 टॅमॅटो बारीक चिरून घेतलाय. कढीपत्ता नाही म्हणून नाही घालत. जे असतात का घालवया, नसतात तर सोडून घाला. असा तुमच्याकडे डाळीची रेसिपी असा. आता ही डाळ ना 2-2.5 तास भिजत ठेवलेली म्हणजे झटपट शिजते बाकीची तयारी होईपर्यंत. आता ह्याच्यात बारीक म्हणशाल तर मूग डाळ. आम्ही नुसती तुरीची डाळ खात नाही. ज्याचा पित्ताचा त्रास आहे त्याने मुगाची डाळ खायची आणि गरमीतून तर खायचीच खायची. आता ह्याच्यावर मी फोडणी हळद नाही घातलंय. ती आता हळद घालते 1/2 चमचा. आता बारीक गॅसवर चांगली परतून घेतलंय. आता ह्याच्यात आपण घालूया पाणी. घट्ट होई 1 ग्लास नाही, अंगाबरोबर पाणी ठेवू पाया, कारण ह्या कुकरात कसा पाणी बाहेर येऊची शक्यता असते. आता बरोबर मी हिरोईन पण घालून घेतलंय. बोलता दाखवते तुमका. बघा हिरोईन घातल्यावर वरणात कलर मस्त येलो. वरण फोडणीचं वरण. आता करा गॅस मोठी आणि हय आपण भाजी फोडणी घालूया. एका जाऊ देत गोडाचा उचलूया. आता चला आता फोडणी भाजीची. कसली भाजी आज? मुगाची भाजी. थंड मुगाची भाजी. बाईच मोड पण इले कसे येतले ते सविस्तर व्हिडिओ बनवूया. हो देऊया. हा तिकडे कुकर पण शिट्टी घेतला. पण कुकरचा जरा फास्ट करा. कुकर तुम्ही विसरलात. हा सॉरी कुकराक पण आणि तुमका पण. हा चला आता फोडणी घाला. फोडणीसाठी हे बघा एवढं सगळं घेतलेलं. ही पूर्व तयारी. ही आमची कोशिंबिरीची काकडीत आधी मिक्स नाही केलो. काकडी वेगळ्या वाढलेत. आता हो बारको कांदो तेल तापला. होय तापला. माका बुडबुड दिसत इथे कॅमेऱ्यात. आता ही फोडणी परतता कांदा टोमॅटो नरम होता तोपर्यंत मी मिक्सर गरकन फिरून घेते. आता गॅस करूया बारीक आणि घालूया आपले मालवणी मसाले. तिकडे कुकरचे शिट्टे बघा. नाही डाळवर बघा पाणी बरोबर. आता मसाला आधी परत नाही या वाटाप घेऊया आपण परतून त्याच्यात. बंद करा गॅस. झाले 5-6 एकदा. आता एक होऊ दे. तुझी नाही माझी नाही कुकरात. आता गॅस थोडी मोठी करतोय आणि ह्या चांगला परतून घेतोय. आणि ही जी हिरोईन आहे एवढी उरली आहे ती आता घालते या वाटपातच. बरं वाटलं. चव येतात. हे बाई इथे शेवया बोलायतात बघा. सुकले वाटप पण चांगला मोठ्या गॅसवर परतून घेतलाय. तुम्ही तोपर्यंत मूग धुवून आणता तोपर्यंत मी परतते. हे माझा हात बघा. अच्छा वाटपाचा मस्त सुगंध आहे बघा. आता घाला मूग. बघा वाईज त्यांना मोड इलेले तुमका सुद्धा दिसतंय. कसको लागलं परत गाळून आणतो. ह्या बघा मिक्सरचा भांडा धुवून आपल्या नेहमीप्रमाणे मिक्सरचा भांडा धुवून मी पाणी घातलंय. आता ह्याच्यात आणि पाणी लागतं कारण मूग आपले भरपूर पाणी शोषून घेतं. जेवढं पाणी तुमका व्हाया तेवढं तुम्ही. हा आता आम्ही पुऱ्यांबरोबर ही उसळ करतलो ना म्हणून थोडा जास्त पाणी.
पुरा 1.5 ग्लास पाणी लागला तर माका. तुमचं हातात घेऊनच आहात. होय विसरात होईत ना. कडधान्यात मीठ टाकलं तर लगेच शिजतं. आता मी मीठ काय भाजी व्हायसर वाट बघत नाही, टाकून घेते. आता हे चवीपुरता मीठ आणि मालवणी ह्याच्या मसाल्याचं कलर बघा कसं आहे. आता ह्याच्यावर ठेवूया झाकण. म्हणजे लगेच होता गॅस वाजता. गॅस मोठी आहे. कॅमेऱ्यात मावता का एवढी मोठी पोळी? कॅमेऱ्यात मावता मावली. म्हणून पळपट नाही घेऊ. पोळपाट नाही, पुऱ्यांका मी पोळपाट घेणारच नाही. गोट्यावर आपल्या मग आता गोल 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 कापून वाटीने ग्लासाने केवढे व्हाय तेवढे. ही पुऱ्यांची साईज परफेक्ट आहे, जेवढी आपल्या हॉटेलात वगैरे गावता. एकदम पण छोटी वाली नाही ना. आणि तिथे बघा भरपूर दिवसाने काईल में ऑइल गया. उष्णता आहे म्हणून ऑइली कमीच खायचं. हा पण एक दिवस चिटिंग दिवस असतो, त्या दिवशी माफ. आता नैवेद्यात करू पया ना. असे काढून ठेवायचे, तिथे तेल तापेपर्यंत हे पटापट होतात. म्हणजे आपल्याला तळायला कसं एका माणसाने पटापट गोष्ट आणि सविस्तर व्हिडिओ पुऱ्यांचं वय होता असा. ती लिंक खाली दे, काही जाऊन बघा. बघूया. थोडीशी रस्सा भाजी वही झालेली आहे बघा. मूग शिजले. आता गॅस आपण बंद करू. पिवळे होतले मूग. हा हे काय हे बघा सफेद वरनं पिवळे झाले. चला आता आपण गॅस करूया बंद. तेल तापला. हा आता खूप टाकला बघा. न हे करता पुरी सळसळीत तेल तापला आणि कशी टमटम फुगली. बघा काय न करता. आता ह्याच्यात 2च मावतात. पुऱ्यांची साईज तेवढीच आहे. आलटून पलटून आता पुरे परतून घेते. गोल्डन रंगावर बदामी सोनेरी बदामी. आज अक्षय तृतीया ना, सोन्याचा उल्लेख झाला पाहिजे. हो. टमकन फुगणारे पुरे, नरम राहणारे पुरे आणि काय काय कसे कसे बराच वेळ फुगून राहणारे पुरे. हा हे बघा इथे अजून फुगलेलेच आहेत बघा. थोडा गरम होता यावर्षी, काहीतरीच गरम होता. हळू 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 सोनेरी रंगावर. आता हय कढईचो भाव घेतलेलो हा पुरे काढू. अशी पूर्वतयारी करूची लागता ना, नियोजन. म्हणजे कसं घाई होत नाही. सहसा त्या तेलात पुऱ्या तळायला काही जास्त वेळ लागत नाही. तेल फक्त बराच तापूक होया चांगला. आणि गॅस काय आपल्या कमी जास्त करूची नसता. आता पुरे झालेले आहात. आता ह्या पुरीचे साईजचे पापड तळून घेऊया, कारण आपण पापड होय ना जास्त करपू सारखे नाही. गॅस बारीक करू गोई. तेल तापलेलं आहे. गॅस बंद करूनच करूचे असतात पापड. तसाच तो व्हिडिओ आहे. गॅस बंद करून ती आयडिया येते मग तिला मंगळावर यान सोडायची. म्हणजे बायकांना बघा काम करता करता कुठून कुठून आयडिया बरोबर सुचत. त्याचा तो एक मस्त पिक्चर आहे. कोशिंबीर आणि या लोणचा झटपट लोणचा मसाला टाकून घेतलाय. वायच मीठ, कोशिंबीरीत मीठ, खाली काकडी आहे, पोळी दिसला नाही, मडक्या, माठातला दही. मग अशी माठातला पाणी, आता माठातला दही, लोणचा ढवळू आणि कोशिंबीर. लोणचा ढवळायचा नाही, असा करायचा टॉस. चमचो किती घेतल्या सो मग नंतर टॉस करून खालचा मसाला वर नको येऊ असा असा हलवला की झाला. आता त्या मिठाक आणि एका पाणी सुटत नाही, लोणचा चांगला मुरात वाढेपर्यंत. कोशिंबीर पण आपली झाली. आता पहिल्यांदाच आम्ही डाळ डायरेक्ट फोडणीत घातलो. बघूया काय होता. एकतर कुकरान साथ दिल्या म्हणजे काय बाजू बाहेर काय हिला नाही, म्हणजे पाण्याचा अंदाज बरोबर होतो. मस्त झाली. आता डावली घेऊया बघा. जायच्या थोय आपला वरण तयार. चला आता वाढूया, मला भूक लागली. चला पहिलं आपण वेलची ढवळून घेऊया आणि आपल्या चुलीक नैवेद्य दाखवूया, ज्याच्यावर आपण एवढं कष्ट करून बनवतो जेवण आणि आपली चूल साथ देता. आणि मगाशी आपण दाखवू विसरलं दूध आणि साखरेचं. जर तुम्ही नाही केलास काय गोड, तर दूध आणि साखर दाखवा. आता नैवेद्य दाखवल्यावर पाणी सोडूचं असतं. आता सोडतंय हे बघा, पाणी सोडून घेतलंय, पाया पडलाय. चला आता एवढ्यात मेहनत केलंय जेवणाची. सुरुवात टमकन फुगलेल्या पुरीपासून. टमकन फुगलेले दिसले नसते, एकावर एक चेंबले होत. व्हिडिओ बघितला अशात पूर्ण तर तुमका माहिती. त्याच्याबरोबर गोडाची सुरुवात, शेवया. आमका सुके असे आवडतात आणि ताटात राहतात. वल्ल्याची जर रेसिपी वही
चमचो जेवढं छोट झालं. तर आपलं इलो मध्ये खुलजा सिमसिम. तर भाताबरोबर वरणाची जोडी असता. तर जाऊ दे डाळ पण. तर पुऱ्यांबरोबर रसरशीत काय घातलं आपण? भाजी. आता पुऱ्यांच्या बाजूक श्रीखंड वया त्याची जोडी नाही तर अधुरा वाटताला. जशी आमची स्नेहा सरोजची जोडी. चायनाचा प्रमोशन सारख्या करू वया. उन्हाळ्यात कोशिंबीर ताक सपाटो लावायचो शरीरात चांगला. आणि लोणच्याची जोडी काय गो? लोणच्याची जोडी काय? पापड. लोणचा पापड असाच म्हणतात ना. पापड लोणचं. हो घेवा पापड. आता भात आपलं झालं वाढून असंच कोरो ठेवता नाही. जशी हळदी कुंकूची जोडी तशी वरण भाताची जोडी. आणि गरम गरम असं तर तुपाची तहार पण सोडा आणि पासाचा लाया जेवाक पाणी ठेवलंय. वाह, ही थाळी बघून कोणा भूक लागायची नाही. आणि असा नटान तटान उभ्या राहले तर कोण जवळ यायचा नाही. असं बोलू नका. जाऊ दे त्याच्या पुढचं. थाळी बघून नाही आणि काय बघून येतले पण जवळ तर येतले. बाय बाय. पोट पण भरत आणि मन पण. असं हे थाळीचा असा ना आम्ही कांदा लसूण वापरतो. नैवेद्यात फक्त जसं तुमका मगाशी दाखवली ही खीर दाखवतो. बाकी सगळं जेवण आमका बिना कांदा लसूणचं नाही बनवत आम्ही. उगाच तुमका घोटा कसा सांगा. एवढा महिन्यातीन करायचा आणि मग कोण खात नाही. अशी थाळी जर तुमका आवडली असेल तुम्ही पण तुमच्या पद्धतीने थाळी बनवा. असं काय नाही की हेच पदार्थ असले. तुमका जे आवडतात मुलांना जे आवडतं ते आवर्जून बनवा. आणि काय म्हणतात उन्हाळ्यात थोडं तेलकट कमीच का म्हणून एकच तेलकट पदार्थ आहे. बाकी सगळे आपले जिरणारे पचणारे. मुगाची भाजी म्हणजे थंड. परत आपण डाळीत पण काय केलं? मूग डाळ आणि तूर डाळ मिक्स घातलं. आणि शेवयाची खीर तर थंडच. पापड आपले. आणि आपलं श्रीखंड काय थंड. कोशिंबीर तर थंडच थंड. आणि कैरी तर बघायलाच नको. ती तर खावीच. कधीतरी थोडीशी चिटिंग करावी. आणि सीझन आहे ना. अशी थाळी जर तुमका आवडली असेल तर तुम्ही नक्की आमचा परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपी. 1 तासात सगळी झाली. किती पकवाना? 10. चला.